दिल्लीत शेतकऱ्यांवर झालेल्या लाठीमाराच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर रस्त्यावर हे आंदोलन करण्यात आलं. सरकार जर गोळीनं उत्तर देत असेल, गोळी चालवत असेल, तर शेतकरी सुद्धा गोळीला गोळीनंच उत्तर देतील. आणि यापुढच्या काळामध्ये आमचा लढा हा तीव्र पद्धतीनं असेल. आणि म्हणूनच आज नरेंद्र मोदींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी दहन केलं. आज फक्त दहन केलंय, पण 2019 च्या निवडणुकीमध्ये या सरकारला गाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.